नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता ZP एडिट्स। जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशाच प्रकारचे एडिटिंगच्या रिलेटेड व्हिडिओज पाहायला भेटणार आहेत। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एक VN एडिटर ॲपमधून होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या आपल्याला एकदम स्पीडमधले फोटोचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे एडिट करायचा ते पाहायला भेटणार आहे। तर मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की एकदम स्पीडमध्ये बीट्स असतात आणि त्या एकदम स्पीडवाल्या बीट्ससोबत एकदम स्पीडवाला तुमचा व्हिडिओसुद्धा असतात। अशा प्रकारची एडिटिंग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही एकदम फास्ट बीटवाला व्हिडिओ एडिटिंग करू शकता। तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण टेलिग्राम चॅनलवरती आपल्या भरपूर एडिटिंगच्या रिलेटेड मटेरियल अवेलेबल असते। त्याच्यामध्ये तुम्हाला ओव्हरलेज, व्हिडिओ एडिटिंगच्या ॲप्स हे सर्व मटेरियल भेटणार आहे। आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। टेलिग्राम चॅनल तुम्ही तिथून जॉईन करू शकता। आणि तसेच व्हिडिओ एडिटिंग करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेजसुद्धा करू शकता। आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। चला तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे VN ॲपच्या मेन विंडोवरती। तर VN ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली हे जे प्लस आयकॉनचं साईन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी न्यू प्रोजेक्टच्या बटनवरती क्लिक करायचं। त्यानंतर तुमच्या गॅलरीमधील जे सर्व व्हिडिओज असतील ते तुमच्यासमोर ओपन होणार आहेत। त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑलच्या वरती क्लिक करून तुमच्या ज्या फोल्डरमध्ये तुमचे फोटोज आहेत तो फोल्डर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर आपला हा फोल्डर आहे, त्यानंतर फोटोजवरती सिलेक्ट करायचे आणि या ठिकाणी तुम्हाला जितके फोटो ॲड करायचे ते सर्व फोटो सिलेक्ट करून घ्यायचे। तर तुम्ही तुमच्या म्युझिकच्या बीटप्रमाणे ते सिलेक्ट करून घेऊ शकता। आता या ठिकाणी सॅम्पल म्हणून मी तुम्हाला थोडेसे फोटो ॲड करून दाखवत आहे। तर या ठिकाणी 12 फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली या ॲरोच्या चिन्हावरती क्लिक करा आणि तुम्ही पाहू शकता की तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा इंटरफेस आलेला आहे। तर त्यानंतर तुम्हाला एकदम लास्टला यायचं आहे। लास्टचा हा जो लेअर आहे तो सिलेक्ट करून डिलीट करून घ्यायचा आहे। हा जो लेअर आहे तो एक या व्हिडिओचा वॉटरमार्क आहे। ओके, त्यानंतर या ठिकाणी वरती ओरिजिनलचा तुम्हाला जे ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 4x5 किंवा 9x16 म्हणजे जसा तुम्हाला ज्या साईजमध्ये तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड एडिटिंग करायचा आहे तो साईजचा रेशिओ तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा। तर एका ठिकाणी आपण 9x16 सिलेक्ट करून घेऊया। त्यानंतर तुम्हाला सर्व फोटोज पाहून घ्यायचे आहेत की व्यवस्थित सेट आहेत का नाही, कारण जेव्हा तुम्ही रेशिओ सिलेक्ट करता तेव्हा फोटो जे आहे ते फोटो थोडेसे हलण्याची शक्यता असते। तर फोटो व्यवस्थित आहे। त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। हे जे प्लस आयकॉन आहे ते दोन फोटोच्या मधील असणारा एक ट्रान्झिशन इफेक्ट आहे। तर याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे ट्रान्झिशन इफेक्ट ॲड करायचे आहे। तर ते कशा प्रकारे, तर या प्लस आयकॉनवरती क्लिक करूया। या ठिकाणी झूमचा ऑप्शन पाहायला भेटत आहे। तर हा झूमवाला इफेक्ट आपण या ठिकाणी ॲड करून घेऊया। ओके, त्यानंतरचा पुढचा सिलेक्ट करून घेऊया। त्याच्यामध्ये झूम इनवाला जो इफेक्ट आहे तो सिलेक्ट करूया। त्यानंतर आपण जो पहिल्यांदा ॲड केला होता झूम, त्यानंतरच्या पुढच्या ह्याच्यात झूम इन, अशा प्रकारे अल्टरनेटली आपल्याला प्रत्येक या प्लस आयकॉनवरती हे इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे आपण हे सर्व इफेक्ट ॲड करून घेऊया। एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो ही। ओके, तर आता तुम्हाला हा व्हिडिओ मी एकदा प्ले करून दाखवून देतो। ओके, तर तुम्ही आत्ता पाहिलंच असेल की कशा प्रकारचे आपल्या फोटोला एक ट्रान्झिशन इफेक्ट सेट झालेला आहे। त्यानंतर हा जो लास्टचा इफेक्ट आहे त्याच्यामध्ये प्लसवरती क्लिक करूया आणि याला आपल्याला एक इफेक्ट द्यायचा आहे। तर याला सिम्पली सिलेक्ट करूया, इफेक्ट्समध्ये जाऊया आणि एक ब्लॅकवाला जो इफेक्ट आहे तो याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचा। सॉरी, हा नाही आहे। तर याला जो आहे तो एक इफेक्ट आपल्याला झूममध्ये जाऊन झूम आउट। ओके, तर अशा प्रकारचा एक इफेक्ट आपल्याला लास्टला देऊन घ्यायचा आहे, कारण तो जो लास्टचा फोटो आहे त्याच्यामध्ये तो इफेक्ट येणार आहे। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले सर्व फोटोज ॲड करून झाल्यानंतर आपल्याला आता यांची ड्युरेशन कमी करायचं आहे, कारण हे जे फोटो आहेत ते सर्व फास्ट स्पीडमध्ये आपल्याला हवे आहेत। तर सिम्पली हा अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करूया आणि यांची ड्युरेशन अशा प्रकारे कमी करून घेऊ। तर तुम्हाला हवी एवढी ड्युरेशन कमी करून घेऊ शकता। आपण आता इथं प्रत्येक फोटोची ड्युरेशन जी आहे ती 1-1 सेकंदांनी इतकी करून घेणार आहे। सिम्पली अशा प्रकारे यांची ड्युरेशन आपल्याला कमी करून घ्यायची आहे। इथे खालच्या साईडला तुम्हाला पाहायला भेटेल की टाईम स्टॅम्प आहेत।
त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या फोटोची ड्युरेशन कमी करून घ्यायची आहे। अशा प्रकारे सर्व फोटोंची ड्युरेशन आपण एकदम कमी करून घेऊया। 1-1 सेकंदाची आपल्याला या ठिकाणी ड्युरेशन ठेवायची आहे, म्हणजे आपले फोटो जे आहेत ते एकदम फास्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी इफेक्ट पाहायला भेटणार आहे। ओके, तर अशा प्रकारे आपण सर्व फोटो एकदम 1 सेकंदाचे करून घ्यायचे आहेत। आता तुम्हाला एकदा मी हा व्हिडिओ प्ले करून दाखवतो। ओके, तर तुम्ही पाहू शकता एकदम भारी अशा प्रकारचा फास्ट शेक इफेक्ट आपल्या फोटोजला जो झूम इन झूम आउटचा इफेक्ट आहे तो सेट झालेला आहे आणि आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम मस्त अशा प्रकारे दिसत आहे। तर याच्यामध्ये जर तुम्हाला आता तुमचा ऑडिओ ॲड करायचा असेल तर ऑडिओ ॲड करताना सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो। तर सिम्पली तुम्हाला या म्युझिकच्या साईनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर म्युझिकमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला हे इफेक्ट्स काहीतरी ऑडिओ पाहायला भेटणार आहे। तर तुम्हाला जर तुमचे ऑडिओ ॲड करायचं असेल तर प्लस आयकॉनवरती क्लिक करून तुमचा जो ऑडिओ आहे ज्या फोल्डरमध्ये असेल तुम्हाला सिम्पली फाईल मॅनेजरवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या फोल्डरमधून तो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर तुम्हाला दुसरा ऑप्शन आहे बॅक यायचा आहे, पुन्हा या प्लस आयकॉनवरती क्लिक करा आणि म्युझिकवरती जाऊन या ठिकाणी तुम्ही एडिटच्या ऑप्शनवरती जाऊन एडिटवरून याच्यातील जे तुम्हाला ऑडिओ नको असतील ते सुद्धा तुम्ही डिलीट करून घेऊ शकता। ओके, तर अशा प्रकारे तुमचा जो ऑडिओ असणार आहे तो तुम्ही ठिकाणी ॲड करून घेऊ शकता। तर यानंतर याच्यात तुम्हाला काही ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचे असतील तर सिम्पली हा जो एक प्लसचा चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करू शकता आणि या ठिकाणी ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घेऊ शकता। तर आपल्याकडे आता ओव्हरले व्हिडिओ ओके, तर हा स्नोफॉलवाला ओव्हरले व्हिडिओ आपण या ठिकाणी ॲड करूया। तर तो प्रोसेसिंग होत आहे, तो प्रोसेसिंग पूर्ण झाल्यानंतर आपल्या या ॲपमध्ये तो ॲड होणार आहे। ओके, तर व्हिडिओ प्रोसेसिंग होत आहे तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे। ओके, तर अशा प्रकारे हा लेयर ॲड झाल्यानंतर तुम्हाला या लेयरला फिट आणि फिल हा जो ऑप्शन आहे याच्यातून फिल हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर याच्या पुढंच तुम्हाला एक नेक्स्ट ऑप्शन भेटणार आहे ब्लेंडिंग, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि स्क्रीन हा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करून बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे। तुम्ही पाहू शकता हा जो लेयर आहे तो आपल्या व्हिडिओवरती सेट झालेला आहे आणि हा जो लेयर आहे तो एकदम भारी आपल्या स्टेटसवरती दिसत आहे। ओके, तर यानंतर आता जर तुमचा व्हिडिओ एडिटिंग पूर्ण झालेला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे। तर तो व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला वरती एक्सपोर्टचं बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यामधून जे तुमचे रेशोज असतील म्हणजे ज्या क्वालिटीमध्ये तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे ती क्वालिटी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी सिम्पली बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुमचा व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्टिंग चालू होईल। व्हिडिओ एक्सपोर्टिंग पूर्ण झाल्यानंतर तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या। तर मित्रांनो आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।